उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। देवगड शहरातील पाणी प्रश्नाबाबत आनंदवाडीतील महिला आक्रमक झाल्या आहेत। देवगड जामसंडे शहराला एप्रिल व मे महिन्यामध्ये पाणी टंचाईचा मोठा सामना करावा लागतो। मात्र पावसाळ्यात देखील नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे। पाहूयात। पाणी आम्हाला 2 दिवस आड करून तरी यायलाच पाहिजे। पाण्यासाठी किती हाल होतात, आम्ही घरात किती कुटुंबातली माणसं होतात, काय करायचं पाणी नाही सोडलं तर। आणि यांचं पाण्याचं काय टायमिंग नसतं, काय नाही, कळवण्यात पण येत नाही आम्हाला। कधीतरी मेसेज असतो, रात्रीचा पण असतो, काय करायचं आम्ही पाण्यासाठी। हो, मेसेज 11 साडे मेसेज टाकतात, पाणी येणार नाही। पाण्याचं काय नक्की हेच नसतं, टाइम टेबल पण नाही। काय करणार, पाण्यासाठी कंटाळलो आम्ही सतत। पाऊस पण गेला आणि भरपूर पाऊस पण लागून पाणी नाही नेहमी कारण हे बरं नाहीये, टाकी लाईट नाही, हे नाही, रोजचं कारण हे आहे त्यांचं। गेल्या मे महिन्यात पाण्याचा स्रोत आटल्यामुळे महिन्यातून 3 वेळा ते 4 वेळा पाणी फक्त येत होतं। पण त्यावेळी आम्ही ती परिस्थिती जाणून घेतली, कारण मुळात पाणीच नव्हतं, त्यामुळे प्रशासन आम्हाला पाणी देऊ शकत नव्हतं। आणि तरीही आम्ही लोकांनी बिलं भरलेली होती। आता भरमसाठ पाऊस पडून पाणी अक्षरशः वाहून जाते, तरी पण आम्हा लोकांना पाणी नाही। या आनंदवाडीत महिन्यातून 3 वेळा ते 4 वेळा परत पाण्याची व्यवस्था सुरू झाली, म्हणून आम्ही त्या दिवशी प्रशासनाला भेटायला गेलो। त्यावेळी त्यांना स्पष्ट आम्ही शब्दात सांगितलं की ह्यानंतर जर पाणी आम्हाला जर वेळेवर आलं नाही, किमान आमची अपेक्षा अशी आहे की किमान 2 दिवस आड करून 3ऱ्या दिवशी तरी पाणी मिळावं। आतापर्यंत कसं पूर्वी 1 दिवस आड करून पाणी होतं, किमान 2 दिवसांत समजा तुमच्या काय अडचणी असतील तर 2 दिवसानंतर 3ऱ्या दिवशी तरी पाणी मिळावं। पण हे बघितलं तर ह्या प्रशासनाचे जे सत्ताधारी आहेत त्यांना मुळात कर्मचारीच ऐकत नाहीत असं दिसतंय, कारण ते कर्मचाऱ्यांची भाषा संपूर्णपणे उद्धट आहे। कर्मचारी सांगतात आता कालचं पाणी आलं आणि आल्यानंतर ते सांगतात आजचे दिवस फक्त पाणी 15 मिनटं जास्त सोडलं आणि ते पण कमी दाबाने होतं। पाण्याची धड 3 ते 4 ड्रम पण भरले नाही। एवढं असताना ते परत आमच्या महिलांना सांगतात की पुढल्या दिवसच आहे पाणी, यानंतर जसं वेळानुसार येत ना तसं पाणी सोडणार असतं, 1 तासाच्या वरती नाही। त्यामुळे आम्ही असं ठरवलंय, यानंतर जर परत यांनी हे असं चालू ठेवलं की संपूर्ण प्रशासन आहे त्या प्रशासनालाच घेराव करणार। नगराध्यक्षाबाई आपण पक्ष प्रवेशाच्या बेतात होत्या, त्यांना आमचं काय देणं घेणं पडलं नाही। परत पाणी पुरवठा सभापती हे पर्यटनाच्या माध्यमातून पर्यटन करायला गेले होते, त्यांना इकडच्या लोकांचं देणं घेणं फक्त इलेक्शन आलं की पैसे द्यायचे, निवडून यायचं एवढं त्यांना होतं। आणि फोन केला की कार्यकर्त्यांना सांगतात की जावाने त्या या अशा व्यक्तीचा फोन आलेला आहे, त्यांना जाऊन विचारा। त्या पद्धतीत विचारलं। ह्यानंतर जर कोण व्यक्ती आमच्या गावातील महिलांनी फोन केल्यानंतर विचारायला जर तर त्याला काय द्यायचं प्रसाद तो आम्ही देऊ मग, कारण त्यांनी समजून जावं। कारण कसं तुम्ही ज्यावेळी नगरसेवक पदासाठी उभे राहतात त्यावेळी तुम्ही व्यक्तिगत राहत नाही, एक कोणा एकाचे संपूर्ण नगराचे राहतात। त्यामुळे त्यांनी त्यांची अडचण जाणून घेतली पाहिजे। अडचण जर जाणून नाही घेतली तर मग तुम्ही त्या पदाला लायक नाही असा उद्देश आहे। त्याच्यामुळे त्यांनी स्वतः आधी आपण पदाला योग्य न्याय देतो की नाही हे आधी विचार करावा। कारण ज्यावेळी तुम्ही एखाद्या कार्यकर्त्याला दुसऱ्याच्या घरी पाठवता, कशाला विचारलंच नाही, त्यावेळी तुमची लायकी समजते। त्याच्यामुळे यानंतर त्यांनी असे व्यवहार कधी करू नये, कारण ह्या आनंदवाडीत असे भले आले आणि भले गेले। त्याच्यामुळे आम्ही तो विषय महिलांकडे सगळा सोपवलेला आहे। महिलांनी आमच्यासमोर हा विषय ठेवल्यानंतर आम्ही महिलांना सपोर्ट म्हणून गेलो। याच्यात राजकारण काही नाही, पण त्यांना प्रत्येक गोष्टीत राजकारण दिसते, त्याला आम्ही काय करणार। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।